नमस्कार, मी सीमा विश्वास. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजची माझी कविता ही पहिल्या प्रेमाची कविता. बऱ्याच जणांच्या आयुष्यात हे असं पहिलं प्रेम कधी ना कधी आलेलं असतं. कुणाला त्यात यश मिळतं तर कुणाला अपयश. फारसा परिस्थितीचा, एकमेकांच्या वयाचा विचार न करता केलेलं निखळ निरागस प्रेम. माझ्या कवितेतलं प्रेम हे एकतर्फी प्रेम आहे आणि कविता थोडी मागच्या काळातली, म्हणजे अगदी आमच्या लहानपणी, जेव्हा मोबाईल्स तर नव्हतेच, पण लँडलाईन फोनसुद्धा प्रत्येकाच्याच घरी नसायचे. त्याच्यामुळे हे असं एकमेकांना भेटणं, एकमेकांशी संवाद करणं आता इतकं सोपं नसायचं. आता एका व्हॉट्सॲप मेसेजवरती सगळ्या गोष्टी खूप सहज आणि सोप्या झाल्यात. तो काळ वेगळा होता. त्या काळातली ही कविता. नाव आहे अल्लड प्रेम. एका अशा संध्याकाळी तिने त्याला पाहिले होते. तिच्या ओळखीच्या माणसांमध्ये त्याचेही येणे जाणे होते. पहिल्याच भेटीत तो तिच्या मनात जाऊन बसला. तिला तिच्या स्वप्नातला राजकुमारच जणू तो वाटला. सुसंस्कृत, सुशील होता, चांगल्या घरातला. तिच्यासाठी एवढे पुरेसे पुढे पाऊल टाकायला. बाकी सारी जग रहाटी तिच्या लेखी होती शून्य. त्याच्या प्रेमापुढे होत्या साऱ्या गोष्टी नगण्य. स्वप्ने त्याची रंगवण्यात ती एकटीच होती व्यस्त. तो मात्र होता त्याच्या धुंदीत मस्त. मनातलं सांगण्याची संधी तिला मिळत नव्हती. नजरेने मात्र ती नेहमीच त्याच्याशी बोलत होती. निशब्द नजरेचा खेळ तिनेच तिचा मांडला होता. तो मात्र जाणून सारे उगा अजाण बनला होता. एक दिवस मात्र त्याने नजरेत तिच्या नजर रुतवली. एक दिवस मात्र त्याने नजरेत तिच्या नजर रुतवली. त्याच्या नेत्रबाणाने ती पुरती घायाळ झाली. जाताना निरोपादाखल हातही त्याने उंचावला. त्याचा तो मूक इशारा तिला दिलासा देऊन गेला. स्वप्नवतच वाटले तिला जणू ते सारे. गवसले होते तिला आकाशातील चंद्र न तारे. त्याला भेटण्या आतुरती रोज त्याची वाट पाही. त्याच्या विना जगात जणू सुंदर नव्हतेच दुसरे काही. त्याला पाहण्या नजर तिची वाटेत त्याच्या गुंतलेली. त्याच्या वाटेला तिने वाट आपली जोडलेली. एके दिवशी धीर करून गेली त्याला सामोरी. एके दिवशी धीर करून गेली त्याला सामोरी. बोलायचे ते शब्दच विरले, वधून गेली दुसरेच काही. तगमग तिच्या जीवाची दिवसेंदिवस वाढत जाई. त्याला मात्र नव्हते त्याचे सोयरसूतक काही. एक दिवस पुन्हा तो चार चौघांमध्ये भेटला. एक दिवस पुन्हा तो चार चौघांमध्ये भेटला. वार्ता आपल्या लग्नाची सहजपणे देऊन गेला. स्तब्धती, निशब्दती, नकळत डोळा साचले पाणी. अभिनंदन करण्यात त्याचे थिजली तिची वाणी. उष्णते कडहुंदक्यांचे परतवूनी निकराने. अभिनंदनही केले त्याचे गोठलेल्या शब्दाने. स्मित करूनी त्यानेही निरोप घेतला लगबगीने. पाठ मोऱ्या त्याला पाहात उभी ती दाटलेल्या कंठाने. तिच्या मनाची तडफड त्याला नाही समजली. कोवळ्या वयातली कोवळी भावना त्याला नाही उमगली. दोष नव्हता त्याचा काही. दोष नव्हता त्याचा काही, तिचा तरी कुठे होता. दोष नव्हता त्याचा काही, तिचा तरी कुठे होता. फक्त तिच्या अल्लड प्रेमाला व्यवहाराचा गंध नव्हता. फक्त तिच्या अल्लड प्रेमाला व्यवहाराचा गंध नव्हता. धन्यवाद.